नमस्कार मित्रांनो, मी सुधीर गावडे, गावडे गझली चॅनलमध्ये तुझं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे रविवार. तर संध्याकाळचे 5:30 पावणे 6 वाजले आहेत आणि आम्ही आत्ता आलो आहे जरा टेकडीवरती फिरायला. तर फिरायला आलो तर तुम्हाला पण हा इकडचा एरिया थोडा दाखवतो बघा आणि सांगा इकडचा एरिया कसा दिसतोय. तो सेम गावाकडचा फील आहे, कारण इकडे पुण्यामध्ये खूप जंगल टेकड्या आहेत. दरवेळी रविवारी किंवा रोज संध्याकाळचे फिरायला जात असतो. तर आज तसेच आम्ही बाहेर निघालो आहे दोघंही फिरायला. तर तुम्हाला पण दाखवतो इकडचा व्ह्यू कसा आहे तो बघा आणि तुम्ही पण एन्जॉय करा. तर मित्रांनो, हा बघा असा हा व्ह्यू आहे. सेम गावाकडे जसं असतं तसं आहे. पूर्ण वरती डोंगर आहे. तुम्हाला मी दाखवतो त्या साईडला जाते वेळी. जसा NDAचा एरिया आहे, NDA पुण्यातला NDAचा एरिया आहे हा. आणि इथून पूर्ण अशी खाली पूर्ण शहर आहे. ते आम्ही खूप वरती आहे. तर चला पुढे दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, हा बघा पूर्ण एरिया कसा सेम आपल्या गावाकडे असतो तसंच आहे. पूर्ण वरती डोंगर आहे, हिरवे हिरवे गार बघा. समोर माडाची झाडं पण लावलेली आहेत. फार्म हाऊस आहे ते बघा. समोर फार्म हाऊस आहे आणि केवढी माडाची झाडं लावलेली आहेत बघा तिथे. मित्रांनो, एकदम मस्त आहे. संध्याकाळची फिरायला हा एरिया खूपच छान आहे. आम्ही नेहमी इकडे येत असतो आणि फिरत असतो. तर मित्रांनो, हा आहे पुण्यातला NDAचा परिसर बघा. एकदम शांत आणि इकडे गाड्यांची अजिबात वर्दळ नसते. क्वचित गाड्या असतात. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो गेट येतो NDAचा समोरचा. हा बघा, हा गेट आहे. इथून सरळ आतमध्ये जाता येतं, पण तुम्ही जास्त वेळ थांबू शकत नाही. 1 तास 2 तास तुम्ही फिरून तिकडून येऊ शकता. जास्त फिरलं तर तुम्हाला ते ओरडू शकतात. तर मित्रांनो, हे बघा असा परिसर आहे NDAचा. आम्हाला इकडं खूप बघा मजा आली. हे बघा समोर बघा, हे झाड काय बहरलेलं आहे आणि काय दिसतंय ते बघा. सीन सेम आपल्या गावाकडे असा सीन असतो मित्रांनो बघा. हा NDAचा गेट आहे. इथून सरळ आतमध्ये जाता येतं मित्रांनो बघा. बघा मित्रांनो, असा परिसर आहे. मस्तपैकी संध्याकाळचं फिरायला एकदम छान असं एकदम भारी नजारा एकदम. आणि आम्ही रोज संध्याकाळी फिरते बघा. हे आंबे लागले आहेत तिकडे. आंब्याच्या झाडाला समोर दिसतात की नाही माहिती नाही तुम्हाला. हे बघा आंबे लागले आहेत मित्रांनो. तर बघा असा परिसर आहे. संध्याकाळी तुम्हाला वॉकिंग करायला एकदम मस्त आहे. कोणाचा त्रास नाही, काय नाही, किलबिलाट नाही. एकदम मस्तपैकी नजारे. एकदम गावचा फील घेऊन इकडे फिरत राहायचं. असा हा सरळ रोड जातो. तुम्हाला दाखवतो पुढे मी. तर हे झाड बघा किती बहरलेलं आहे आणि कसला नजारा दिसतोय बघा. बघा हे आतमध्ये फार्म हाऊस आहे आणि वरती नारळी पोपळीची पण झाड आहेत बघा. इकडे एकदम सेम गावचा फील आहे मित्रांनो बघा. कसं नजारा एरिया आहे हा. 1 नंबर. हे वेगळ्या प्रकारचं झाड आहे. काय बहरलं आहे, काय परिसर आहे मस्तपैकी. हे बघा मित्रांनो, इथे फुल पोपळीची झाडं आहेत बघा. सुपाऱ्या पण वरती लागलेल्या आहेत. हा फार्म हाऊस आहे. हे डॉग हॉस्टेल आहे मित्रांनो. जसं मुलांचं हॉस्टेल असतं तसंच इथे हे डॉग हॉस्टेल आहे. त्या हॉस्टेलच्या बाहेर बघा काय मस्तपैकी पोपळीची झाडं बिडं लावून एकदम सुंदर नजारे केलेले आहेत. छान दिसतंय सगळं. हे बघा मित्रांनो, इथे डॉग हॉस्टेल आहे. तसं मुलांचं हॉस्टेल असतं तसं कुत्र्यांचं पण हॉस्टेल आहे मित्रांनो. जर का फॅमिली कुठे बाहेर जात असेल तर कुत्र्यांना इथे ठेवून ते फिरायला जातात. हे बघा असं हॉस्टेलचा परिसर आहे हा. सुरेखा, काय वाटतं तुला? कसा फील वाटतो? गावचा वाटतो आहे ना फील? गावचा फील वाटतो आहे ना? इकडं बरं वाटतं ना फिरायला. सेम गावाला आल्यासारखं वाटतंय. एकदम मस्त जुळजुळ हवा सुटली आहे आणि एकदम निवांत परिसर आहे. कोणाची कटकट नाही, काही नाही. तर असा एरिया आहे मित्रांनो बघा. हे बघा मित्रांनो, एरियात अशी फार्म हाऊस आहेत आणि एकदम नजारा एकदम भारी आहे. संध्याकाळची 6 वाजले आहेत आणि हे बघा हे रोडला कोणी तुम्हाला दिसत नाही आहे. एकदम शांत निवांत एरिया आहे फिरायला बघा.
बघा मित्रांनो, कसलं घनदाट जंगल आहे. इकडे तुम्हाला सगळे प्राणी मिळणार. डुक्कर, मोर, कोल्हा, अस्वल, वाघ, सगळे प्राणी या जंगलामध्ये आहेत मित्रांनो. पण तुम्हाला बघायला मिळणार नाही, ते संध्याकाळचेच बघायला मिळतील. बघा, एकदम मस्त वेगळा परिसर आहे आणि छान वाटतं इकडे येऊन. बघा मित्रांनो, आम्ही किती उंचावरती आहोत. खाली पुणे आहे आणि हा एरिया बघा, पूर्ण जंगल एरिया आहे. आणि इकडे आम्ही रोज संध्याकाळी फिरायला येतो. बघा, इथून पुढे असं चढ आहे. एकदम मनमोहक दृश्य दिसतं बघा. सेम आपण गावाला गेल्याचा फील येतो इकडे, म्हणून आम्ही इकडे नेहमी येत असतो. बघा मित्रांनो, काय नजारा आहे. फुल डोंगरात आम्ही वरती आलेलो आहे. हे बघा काय नजारा आहे बघा. तुम्ही पण मित्रांनो पुण्याच्या ठिकाणावरती फिरायला या आणि हे अशा नजाऱ्यांचा चांगला अनुभव घ्या. बघा मस्त वरती तर एकदम अजून टॉपला गेल्यावर भारी दिसतो, पण एवढा आम्हाला चालत जाता येणार ना आता. हे बघा खूप टॉप वरती आहोत आम्ही. हे बघा बघा मित्रांनो, काय नजारा आहे तो पुण्याचा टेकडीवरनं. याची फुल मोठी वरपर्यंत टेकडी आहे आणि बघा केवढा आम्ही उंचावरती आलोय. छान नजारा दिसतोय बघा. तर मित्रांनो, तुम्ही पण या पुण्यामध्ये आणि या टेकड्यांचा आनंद घ्या. तर हा बघा मित्रांनो, असा हा परिसर आहे. समोर छोटंसं फार्म हाऊस दिसतंय आणि पूर्ण पुण्याचा परिसर दिसतोय आणि आम्ही इकडे वरती आहोत. बघा किती छान दिसतंय ते. बघा आम्ही रोज संध्याकाळी इकडे येत असतो. हा फार्म हाऊस आहे आणि आम्ही एवढ्या उंचावरती आहोत बघा. आणि मित्रांनो, हा भाऊ आलेला आहे बघा, गाडी घेऊन आलेला आहे फिरायला. तर बघा मित्रांनो, आम्ही आता घरी चाललो आहे चक्कर मारून आणि आम्ही टेकडीवरती आहोत, थोड्या उंचावर आहोत. बघा नजारा बघा किती उंच आहे. छान असा नजारा दिसतोय बघा. हे समोरच हॉटेल आहे. बघा किती छान नजारा आहे.